तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ अस्सल चव कोल्हापूरची चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी। माजी आरोग्य सभापती तथा नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांच्यावर वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला। सर्व स्तरातील मान्यवरांकडून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या। माजी आरोग्य सभापती तथा नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या। या प्रसंगी माजी आरोग्य सभापती ॲडव्होकेट परिमल नाईक, उदय नाईक, संतोष गावस, पत्रकार सचिन रेडकर उपस्थित होते। दरम्यान भाजप प्रदेश सचिव माजी खासदार निलेश राणे यांनी फोनवरून संवाद साधत भविष्यातील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या। माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी देखील वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या। तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेट देऊन शुभेच्छा दिल्या। सर्वसामान्य कार्यकर्ता ते आरोग्य आणि क्रीडा सभापती असा त्यांचा प्रवास थक्क करणार आहे। सामान्य कुटुंबात जन्मलेला भाजपचा हा युवा चेहरा केंद्रीय मंत्री नारायण राणे, सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, भाजप प्रदेश सचिव निलेश राणे, आमदार नितेश राणे यांचा विश्वासू कार्यकर्ता म्हणून ओळखला जातो। आज वाढदिवसानिमित्त त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करत भावी राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।